subscribe to Awaaz today. Click on the bell icon for latest national and international buzzing news. Rs. 772 crore Panvel City Municipal Corporation budget presented with no hike in tax. Panvel City Municipal Corporation Commissioner Sudhakar Deshmukh on Monday presented a Rs. 772 crore budget for the year 2021-2022 to the Standing Committee Chairman Santosh Shetty. The Commissioner has not proposed any hike in taxes this year and termed it as an objective-based budget for all-round development of the region. The Commissioner has called it a realistic budget in these tough times. Budget allocations have been made for development of 29 villages in PCMC jurisdiction, and there are also plans for construction of PCMC headquarters, offices in all four wards, mayor residence, and development of gardens, playgrounds, daily bazaars, and open plots to be received from CIDCO. Rupees 28 crores have been provided for the development of Civic Administrative Building Swaraj and the four ward office named Sindhudurg, Vijaydurg, Suvarnadurg and Padmadurg. PCMC will undertake repair and construction of 52 ZP schools. Policies have been framed for Women and Child Welfare Department and allocations have been made as per government norms. Allocations have also been made for Divyangs. Large allocations have been made for environment and tree conservation as per the norms. Additional budgetary proposals have been made to protect wetland and mangroves areas as per requirement. Commissioner gave more details on the budget. Hopefully, the budget will help Panvel progress in these difficult times. पनवेल महानगरपालिकेचा सन 2020-21 चा सुधारित आणि 21-22 चा मूळ अंदाजपत्रक आज माननीय स्थायी समिती समोर सादर करण्यात आला. हे अंदाजपत्रक सादर करताना ते वस्तुनिष्ठ स्वरूपाचं असावं आणि कुठल्याही प्रकारचं ते फुगीर असू नये अशा प्रकारची भूमिका समोर ठेवण्यात आली होती. हे करताना महानगरपालिकेची जी करापासूनची उत्पन्न जी आहे कर आणि दर ती साधारणपणे 209 कोटीपर्यंतची त्याच्यात विचारात घेण्यात आलेली आहे आणि एकंदर बजेट जे आहे ते 772 कोटीचं आहे. 772 कोटीमध्ये 195 कोटी ही आरंभीची शिल्लक आहे आणि साधारणपणे 577 कोटी या वर्षाचं उत्पन्न आणि खर्च साधारणपणे विचारात घेण्यात आलेला आहे. यामध्ये मुख्यत्वे मालमत्ता करापासून येणारं उत्पन्न आणि पट्टी किंवा मलनिस्सारण कर यापासून जे उत्पन्न मिळतं हे गृहित धरण्यात आलेलं आहे. शासन अनुदानही याच्यामध्ये काही अंशी गृहित धरण्यात आलेली आहे. हे अंदाजपत्रक सादर करताना विशेष करून सिडकोकडून ज्या काही जागा हस्तांतरित होत आहेत त्या जागा विशेष करून सिडकोच्या नोडमधील आहेत त्या जागांचं संरक्षण आणि विकास हे फोकस करण्यात आलेलं आहे. याशिवाय मागील 3-4 सभा ज्या ग्रामीण भागामधील किंवा अविकसित भागातील जी कामं मंजूर करण्यात आलेली आहेत ती कशा पद्धतीने करता येतील या बाबी समोर ठेवून आपण विकास कामं त्याच्यामध्ये घेण्यात आलेली आहे. उद्यानाचा विकास सर्वसाधारणपणे 20-22 कोटीचा होईल हेही विचारात घेण्यात आलेलं आहे. सिडकोकडून भविष्यामध्ये पायाभूत सुविधा आपल्याकडे हस्तांतरित होऊ शकतात. सिडको ही शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ आहे. शहराचा विकास करून ते स्थानिक स्वराज्य संस्थेकडे हस्तांतरित करणं यासाठी ते विशेष नियोजन प्राधिकरण आहे. त्यामुळं सिडकोनी कायमस्वरूपी पायाभूत सुविधा पुरवणं अभिप्रेत नाही आणि सिडकोनी ते पुरवण्यासाठी महापालिकेनेही अपेक्षा करणं चुकीचं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये या सुविधा जसजशा महापालिकेकडे येतील तसतशा त्या सुयोग्य राहाव्यात यासाठी आपण नियोजन करण्यासाठी अंदाजपत्रात काही अंशी तरतुदी केल्या असून तशा प्रकारचं आवाहनही आपण स्थायी समितीला केलेलं आहे की जेणेकरून सिडकोला आपण मोठ्या भावाच्या भूमिकेत बघून त्यांनी जो विकास केलेला आहे त्याचं रक्षण किंवा परिरक्षण आपल्याला करता यावं अशा प्रकारची आपण ताकद आपल्यामध्ये निर्माण करावी अशा प्रकारचं या अंदाजपत्रकात आपण स्पष्ट केलेलं आहे. नियोजित कामं जी आहे ती वेळच्या वेळी होतील. याशिवाय प्रशासकीय व्यवस्थापनासाठी महानगरपालिकेचा ग्रामपंचायतचे कर्मचारी वर्ग जे आहे त्यांचा महानगरपालिका सेवेत समावेश झालेला आहे. 7वा वेतन आयोग कर्मचाऱ्यांना दिलेला आहे. महानगरपालिकेचा आकृतीबंध नजीकच्या काळात मंजूर होईल. महानगरपालिकेचा सध्याचा जो कारभार जो आहे तो जुन्या नगर परिषद कार्यालयातून चालवला जातो. ती अत्यंत छोटी इमारत आहे. जागा कमी पडते आहे. मोठ्या शहराला 110.06 असा मोठं क्षेत्रफळ असलेल्या महानगरपालिकेला. फॉर आवाज टुडे जुने जेडी पनवेल. सबस्क्राइब टू आवाज टुडे. क्लिक ऑन द बेल आयकन फॉर लेटेस्ट नॅशनल अँड इंटरनॅशनल बझिंग न्यूज.